अशा स्वादिष्ट सांजोऱ्या बनवण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा। सर्वात आधी 2 वाटी रवा आणि 1 वाटी गूळ घ्यायचा आहे। त्यानंतर रवा भाजून घ्यायचा आणि गुळाचा थोडा कच्चा पाक करायचा। आता रवा भाजून झालेला आहे। आधी याला काही लाडू सारखा करावा लागत नाही। हा कच्चा पाक आता कालवून घ्यायचा आहे। ही जी पद्धत आहे 1 दिवस आधी करून ठेवायची। रात्रभर मुरल्यानंतर सांजोरी एकदम नरम येते। सांजा, तेल, तीळ, इलायच्यांचे पूड आणि खोबरा खीस। तेल 2 चमचे गरम करून नंतर खोबरा खीस, थोडे तीळ आणि इलायच्यांचे पूड एकजीव करून घ्या। तर मैद्याचं पीठ भिजवून घ्यायचं आणि खाल वर एक एक पापडी करायची आणि मी जसं टाकते तसं तुम्ही टाकून घ्या। सांजोऱ्या लाटल्यानंतर असं हे थोडं पाणी कच्चं पाणी लावून घ्यायचं। साधंच पाणी येते पण त्याच्यानं सांजोरी फुटत नाही। अशी सांजोरी झाल्यानंतर अशी फिरकीने काढून घ्यायची। अशा प्रकारे या सांजोऱ्या करून घ्यायच्या। अशा लाटून झाल्यानंतर सांजोऱ्यांना 2-3 तास आपण राहू द्यायचं, नंतर त्यांना तळायच्या। अशा सांजोऱ्या मंद आचेवर होऊ द्यायच्या, अशा जास्त लाल झालेल्या नको। सांजोऱ्या लाटल्यानंतर लगेच तळायच्या नाही, 2-3 तासाने तळायच्या। अशा प्रकारे सर्व सांजोऱ्या तळून झालेल्या आहे।